असाच बरे असाच ना, बरेच रवा. रविवारचं सोडून शनिवारी आज लाईव्ह येईलंय. आज आपली लाईव्ह रेसिपी असा कुकराची शिटी होता. बरोबर बटाटी उकडतात. कशासाठी? तर तुमका कळला असात. आज काय बनता उपासाचो पदार्थ? मेदू वडो. मेदू वडो हा ना आपण अगोदर केलं होतं म्हणजे गेल्या वर्षी. त्याचा भरपूर मस्त प्रतिसाद दिला होता. त्यामुळे काय तुमचा मनापासून धन्यवाद. आज उद्या हा आपली महाशिवरात्री म्हणजे आपल्या शिवशंकराचा आणि पार्वती आईचा लग्न. मस्त. त्यांचं लग्न रात्री झालेलं आणि वरातीत कोण-कोण होता? तर आता एक गाणं होऊन जाऊ दे. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानांची. हे भोळ्या शंकरा. खरंच भोळा शंकर आहे. म्हणजे सगळ्यांना भोळेपणाने सगळ्यांना आशीर्वाद देऊन टाकतो आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. तुम्ही धरताच की नाही महाशिवरात्रीचा उपवास? तर त्या उपवासासाठी आज आपण उपवासाचा फराळ करतो. वेगळं हा. आवडलो तर बरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. आज आपण लाईव्ह रेसिपी करतो उपासाचे साबुदाणे आणि वरीचे तांदूळ घालून वडे. पटकन होतात. तुम्ही साबुदाणा भिजत घालू विसरलात तर काही हरकत नाही. वडे करण्यापेक्षा एक वेगळं प्रकार. आपल्या मनात पण समाधान आणि हो उपास एका इरडीचो नसता. म्हणजे एक इरड म्हणजे सकाळी उपास आणि रात्री सोडणं असा नाही. ह्यो दुसऱ्या दिवशी सोडूचो असता. त्यामुळे ह्या उपासात पोटभर खाऊचाच असता. जिथे-तिथे महाशिवरात्रीचे किंवा शंकराचे देवळं थंय काय असता? खिचडी असताच असता आणि नंतर भंडारा सुद्धा असता. जे नाही पकडत ते. तुम्ही खायच्या भंडाऱ्याक जाता ता सांगा. जास्त बोलत नाही. साहित्य दाखवते आता तुमका काय-काय घेतलंय तर. आता ते कुकरमध्ये बटाटे उकडतात. ह्यो घेतलंय पाऊण वाटी साबुदाणा, अर्धा वाटी शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहे मी आणि हे आपले वरीचे तांदूळ, मीठ, बारीक हिरवी मिरची 2 होते कापून घेतले आणि हे आहेत आपले खोबऱ्याचे तुकडे. हे लागतात की नाही मेदू वड्यामध्ये त्याच्यासाठी आणि मग लागणारा असा थोडासा तूप घेतलंय, तळणीसाठी तेल. तुम्ही तुपात सुद्धा तळू शकतास. या उपासासाठी जर तुमका जीरा चालत असा ता घाला. उपासाचा शाही जिरा असा ता घाला. जर उपासासाठी तुम्ही कोथिंबीर घालत असाल ता घाला. पण मी प्रॉपर उपासाना तेवढाच साहित्य घेतले. मिरची चलता, खोबरा चलता, शेंगदाणे, साबुदाणे आणि वरीचे दाणे. वरीचे तांदूळ. आता आपण भाजून घेऊया. कोण-कोण लाईव्हमध्ये इला असतात आणि खायना ही रेसिपी बघतास आणि तुम्ही फराळात काय-काय करतास, की कायच खात नाही तर आपण सांगा. काहीच खाऊन रवायचं नाही हां. आपण फळा तरी खायची. कारण ह्यो एका इरडीचा उपास नसता. ह्यो उपास असता पूर्ण दिवसाचो दुसऱ्या दिवशी सोडूचो असता. गावी भरपूर जत्रा, गावी गेलास की नाही आपल्या पण सगळ्या लिंगेश्वराचा देऊळ असा. आमच्या गावी लिंगेश्वराचा देऊळ आहे. घरातली सगळी झाडून जातात. मी आणि आईच आहे राहतो आणि माझी 2 मुलं म्हणजे सोनम आणि दुर्वा. आता बोलता-बोलता मी गॅस सुद्धा पेटवून घेतले. आपल्या साबुदाणा आणि वरीचे तांदूळ भाजून घ्यायचे. म्हणजे एकदम पण लाल होईसर नाही. ते तापाक व्हाय. त्याच्यामध्ये जो ओलसरपणा म्हणजे थोडंसं नरमपणा असतात तो जाऊसाठी की त्या हे भाजून झाल्यावर आपल्याला वाटूचे. म्हणून हे भाजून घेणं गरजेचं. आता ह्या आणि पॅन घेतलाय. याचा आवाज येतो म्हणून झारू आधी घेत नाही. लाकडाचा चमचो घेते आणि माझा आवाज व्यवस्थित येता की नाही आणि मी व्यवस्थित दिसतंय की नाही कॅमेरामध्ये तर सांगा आणि कुठून तुम्ही बघतास काही ना बघता तर आपण तुम्ही सांगा. बटाटी तर मी 2च घालणार आहे. ते उकडत ठेवलंय मी की त्या ते का किती एक किरड घालवा तोपर्यंत आपण आता हे पॅन तापलो साबुदाणे आहेत ना ते मी आता घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी इतपत भाजतंय की ते थोडे तरी ह्याचो पण आवाज येता बघा. आज आपली लाईव्ह रेसिपी आहे उपासाचो मेदू वडो. साबुदाणा वडो रोज खाऊन जर कंटाळो इलो असतात तर उपासाचो मेदू वडो आणि कंटाळो सोडा. जर रात्री भिजत घालू विसरला असाल तर ठीक आहे. आता तुम्ही भिजत घातलाच नाही तरी आता घातलास तरी तुमचा संध्याकाळच्या खिचडी किंवा साबुदाणे वडे होतले. मग भिजत न घालता सुद्धा तुम्ही असा ह्यो प्रकार करू शकता. आज पण माझी जोडीदारी नाही. मी गेल्या लाईव्हलाच तुमका सांगितलेलं आहे. ती गावी गेली आहे. साबुदाणा ओढाक लागलो. ती गावी गेली आहे. तर आज कॅमेरा धरूक भावत ते तुमची कमेंट सांगतील. तरी पण तुम्ही भरभरून कमेंट करा. मी तुमका जेव्हा व्हिडिओ सेव्ह होतलो तेव्हा उत्तर देतले.
त्याबद्दल मी माफी पण मागते की मी आता हय करू की वाचू की ह्या त्या कसा ता वांगडाक असता सरोज त्यामुळे कसा ता वाचून देता आणि मी हय करत असते. तुमका तर माहितीच आहे लाईव्ह रेसिपी आपली चालली असतात तर काम एकाचा करतच राहा वया आणि कमेंटला उत्तर मग सरोज देता किंवा त्या कमेंट वाचून दाखवता उत्तर मी देते आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये स्वागत असा. तुम्ही उपास धरलास की नाही तो पण सांगा. मी तर धरतय. उद्या हा उपास परवा सोडूचा सोमवारी ह्या वेळेला रविवारी येईल आपली महाशिवरात्र. अजून नाही कारण बारीक गॅस होती मी बारीक केलेले थोडेसे भाजले गेले की हो वरीच्या तांदळाचा जो रवा तो सुद्धा ह्याच्यात घालून घ्यायचा. तुम्ही ह्याचे सुद्धा नुसते करू शकता. माका ते साबुदाणे ह्या लाकडाच्या चमच्याने उडतात त्यामुळे मी ना आता छोटच चमचो घेते. आवाज जर इलो असाल तर तुम्ही मोबाईलचा आवाज जरा कमी करा नंतर पण मिक्सर लावते वेळी पण तुमका मोबाईलचा आवाज थोडंसं कमी करूचो लागतलो की त्या हे आपल्याक ना वाटून घेऊचे त्याचा रवाळ पीठ करूचा. आज सगळ्यांचा लाईव्ह मध्ये स्वागत आहे आणि रेसिपी आवडत असतात तर पटकन स्क्रीनवर डबल टॅप करा आणि ह्याच्या आधी करून खालास की नाही उपासाचा ह्यो पदार्थ तरी पण सांगा तुम्ही कमेंट मध्ये. एक जण विचारताय कुठून आलाय व्हिडिओ. कुठून आलाय व्हिडिओ म्हणजे मलाही नाही समजलं कोण आहे दादा आहे की ताई आहे. हे YouTube याच्यावरून हा विरार मधून लाईव्ह करतोय हा लाईव्ह रेसिपी आहे याच्या आधी पण तुम्ही लाईव्ह बघितलं असाल नवीन असाल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आपल्या परब किचन हा रेसिपी चॅनल आहे आणि आम्ही रविवार आणि बुधवार लाईव्ह करतो पण उद्या जमणार नाहीये रविवारी म्हणून मी आजच करते आहे लाईव्ह कारण आज जर केलंय तर तुमका काय होतला उद्या तुम्ही उपासात ह्यो पदार्थ करतलास म्हणजे फराळाक उपासाच्या फराळाक ह्यो पदार्थ करतलास म्हणून मी करते. आता आम्ही विरारसून बोलतो. विरारसून आपल्या परब किचन आणि घरातून बोलतो. या आपला परब किचन आहे पाठीमागे तुमका वर दिसत असत परब किचन घरची चव आणि पुढे काय लिहिलं आता तुम्ही सांगा. आता जेवणातील प्रेम मी वाचले नाही रेसिपी आपुलकी. कसो म्हणजे उपासासारखं उपास करायचो म्हणजे निराहार राहायचा नाही कारण तो दिवसभराचा उपास असता त्यामुळे निराहार राहायचा नाही. आता इतपत झालेले होते आपले वरीचे तांदूळ आणि साबुदाणे भाजून हे बघा जास्त रंग बदलले नाही फक्त आपल्या काय करूचा थोडस ह्याच्यामध्ये ओलसरपणा जो असत तर तो निघून जाण्यासाठी आपण हे भाजून घेतलं. त्याच्या आधीची जी रेसिपी केले होते ना त्यात मी आधीच ह्या पीस तयार करून ठेवलेले ती जाऊन तुम्ही रेसिपी बघू शकता. व्हिडिओ जेव्हा हे संपात आणि सेव्ह होईल तेव्हा आम्ही ही लिंक सुद्धा देऊ तुमका त्या साबुदाण्या मेंदू वड्याची. साबुदाणे वडेच येतात तोंडामध्ये. चुकत असतात तर तुम्ही खाली सांगू शकतास. आता हे आपल्या काढून घेऊ पाहिजे कारण पॅन आपलं खूप तापलेलं आणि मिक्सर लावते मी आधीच सांगते तुम्ही तुमच्या मोबाईलचा आवाज थोडस बारीक करा नाहीतर खूप आवाज येता. लाकडाचा चमचो घेऊन पण या नाही झाला. आता हे बघा हे आपले वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मी चांगले भाजून घेतले. आता थोडेसे थंड होऊ दे तोपर्यंत आपण मिक्सरचा भांडा घेऊया आणि त्याच्यामध्ये वाटूया आपले शेंगदाणे. हे बघा हे सालासकट वापरलास तरी चालत पण हे माझे उरले होते तिळगुळाचे लाडू केले तेव्हा उरले होते तर मी म्हटले हेच नेऊया आज सालासकट नको. हे वाटून घेते तोपर्यंत आपलं ह्या थंड होईल. आता मी सांगते मिक्सर लावते त्यामुळे मिक्सरचा आवाज आहे तुम्ही जरा आवाज कमी करा मोबाईलचा. आज आपली लाईव्ह रेसिपी चलता उपासाचा फराळ मेदू वडा.
हे बघा एकदम बारीक वाटून घ्यायचा. ह्या सगळ्या बारीकच वाटून घ्यायचा, कारण आपल्याक नंतर ह्या पाणी घालून घालून काय करूचा, पीठ मळून घेऊचा. तुम्ही हे दही सुद्धा वापरू शकता. शेंगदाणे झाले आहेत वाटून, अजून थोडे दळबत असे हातिक सोसवतात. हे बघा म्हणून पसरट भांड्यात मी घालून घेतलंय. साबुदाणे घराळतात, पळतात पळतात मोत्यासारखे. हे बघा तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही सांगा, आणि कुठून कुठून बघताच ता सुद्धा सांगा. रेसिपी आवडत असाल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. आज आपण लाईव्ह करतो रेसिपी फराळ. उद्या महाशिवरात्र, तर आजच आपण उपासाचा फराळ करतो. आता ह्या सुद्धा आपण वाटून घ्यायचा, रवाळ सारखा असा, एकदम बारीक नाही. त्याच मिक्सरच्या भांड्यात मी अजून नाही वाटले. बघायचं उघडून, आपल्या चरचरीत लागा खवया हाती. झालेला आता 1 सेकंड वाटून घेते. बस आता आपला वाटून झालेला. तुम्ही गावात गेलास की नाही ता पण सांगा कमेंट मध्ये. विजया ताई म्हणते मी गोव्यातून बोलते. विजया मराठे. धन्यवाद. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये. काय बनवता आज? आपण उपासाचा फराळ मेदू वडा बनवतोय. मेदू वडा बनवतोय. मेदू काय बनवलंय? हे बघा साबुदाणे आणि वरीचे तांदूळ असे एकदम रवाळ आहे बघा. रवाळ असे मी वाटून घेतलेले आहेत. आधी ते थोडे भाजून घेतले, दोन्ही गोष्टी एकदम लालसर नाही, हे भाजून घेतला. आणि हे बघा शेंगदाणे वाटले, त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आपले साबुदाणे आणि वरीचे दाणे भाजून घेतले. आता त्याच्यामध्ये घालूया आपण शेंगदाण्याचं कूट, चवीपुरता मीठ. आज आपली लाईव्ह रेसिपी आहे उपासाचा फराळ. ही हिरवी मिरची आणि हे आपले ओल्या खोबऱ्याचे तुकडे. हे जरा दाताखाली आले की छान लागतात आणि दिसतात पण छान आपल्याला ह्याच्यामध्ये मेदू वड्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घेऊया. होय, तुम्ही जर तुमच्याकडे एकदम ताजा ताजा दही असत तर 2 चमचे वापरलास तरी चालत, नाही तर पाण्यात मळलास ह्या पीठ तरी चालत, हरकत नाही. मी आता पाण्यातच मळते ह्या पीठ. थोडा थोडा पाणी घालायचं आपण. थोडासाच पाणी घालते. बटाटी तोपर्यंत घालत नाही, आधी ही पाण्यानेच थोडा एकजीव करून ठेवते. कुकर आपला झालेला आहे, थंड झालाय.
म्हणजे प्रेशर गेलाय, एकदम थंड नाही झालाय. उपवासाला हे सगळं बटाटे टाकलं. चालते. आमचे कॅमेरा धरून बंधू म्हणतायत उपासाला बटाटी चालतात. तर तुम्ही सांगा आता लाईव्ह मध्ये कमेंट करून, उपासाला बटाटी चालतात की नाही. आधी बटाटे मी सोलून किसून घेते, कारण नंतर आपल्याला कळेल त्याच्यामध्ये किती पाणी लागेल ते. बटाटे गरम आहेत. लाईव्ह मध्ये पटापट सांगा, उपासाला बटाटी चालतात का. प्रशासन म्हणतोय मी मद्रास वरून बघतोय. धन्यवाद दादानो, धन्यवाद. खूप आवडतं, तुम्ही इतक्या लांबून लांबून बघता आणि मला बरंही वाटतं की आपण इथपर्यंत पोहोचतोय, आपल्या रेसिपी इथपर्यंत जात आहेत. तुमचं स्वागत आहे आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये. हात भाजता, बटाटा खूप गरम आहे. विजया मराठे म्हणते हो चालतंय. हा, कळलं. उपासाला बटाटी चालतात, कारण आपल्या साबुदाणा वड्यामध्ये सुद्धा बटाटे असतात. बटाट्यामुळे जरा बाइंडिंग पण येतं आणि छान पण लागते चव. खूप गरम आहे का ना, आता साईडला करते आणि त्याला चिरडून घेते मी. तुम्ही किसून पण घालू शकतास. ही बघा, पावभाजीचा जो मॅशर आहे त्यांना अशी चिरडान घेतले. बटाटो गरम आहे, भरपूर गरम आहे. आज आपली लाईव्ह रेसिपी आहे उपासाचा फराळ. म्हणजे काय, तर उपासाचो मेदू वडो. हे असे जर केले ना, तर हे खाऊसाठी ना आपली घरातली लहान लहान मुलं सुद्धा उपास पकडूक बघतात. माझ्या सोनग्या ना त्याका साबुदाणा हा प्रकार खूप आवडता. मग ता ना म्हणतला आये मी पण धरू काय गे. मम्मी बोलतात आये नाही म्हणत, आम्हीच ती आये आये करतो. आता आपलं बटाटा होतो ना, तो पण मी ह्याच्याबरोबर मिक्स करून घेतलाय आणि ह्या पीठ आहे ना असं सहज आपल्याक मळूक येता. फक्त इतपतच मळायचा की आपल्याक त्याचो वडो येऊक होयवा असा मळायचा. थोडा थोडाच पाणी घाला, एकदम पाणी घालू नको. रिया म्हणते आपल्या मराठी माणसांका उपवासात बटाटी चालतात, जैन समाजात चालत नाही. अच्छा, बरं झालं ताईंनो तुम्ही सांगितलं असता. आम्ही तर बटाटी वापरतोच. आता तिकडे चालत नाही ती माहिती नाही, पण एक माहिती पडली त्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचा, की आपल्याक बाबा चालता आणि त्यांका नाही चालत. एक माहिती मिळाली, धन्यवाद. जसा आपण पीठ मळतो ना तसाच मळायचा. फक्त काय आपल्याक ना हातावर ना थोड्या वेळाने गोळो येता काय बघूया. आधी ह्योच गोळो तयार करूया, मग बघूया आपलं गोळो होता की नाही तयार. हे बघा, हे आता एकटाई असं झालं. आता थोडंसं भाग आहे ना असं हातावर घेऊन बघूया आपण. नाही, अजून जरा पाणी लागतला. लय वेळ लागत. जर मी अशी जबरदस्ती केले तर होतले, पण वेळ लागत. हे बघा असो आणि अशी तळा जातली. आता साबुदाणा हा ना तर त्याका तडा अशी जाता.
मग पाण्याचा हात बुडून बुडून मी हा पीठ असा मळून घेते. आणि आता माझ्या मदतीक कोण येतला माहिती आहे तुमका? लाईव्ह रेसिपी आपली पटकन करूची हा की नाही, मग मदतीक आता मी आयक बोलवतले. नाहीतर तुम्ही एकटे असशाल ना, तर काय लगेच होऊ शकता. आता हे एवढा प्रमाण आहे बघा, किती पीठ झाला. आता ह्याचे किती वडे होतील ना, ते मी तुमका करून झाल्यावर सांगते. करतोय बघ. आता हो बघा, गोळो होता आणि थोडासा पोटा ना पाण्यात बुडवायचा आणि भुतूर असा फिरवायचा, पुढच्या बाजून सुद्धा मागच्या बाजून सुद्धा. हे बघा असा, आणि थोडस चपटो करायचो. कडेने थोडं थोडं क्रॅक जातले की त्या साबुदाणा आणा ह्यो फक्त आपल्या तेलात घेऊन गेल्यावर तो येऊ नको. आता ठेवून डिश घेते मी. आहे इले आहे. आहे नमस्कार कर सगळ्यांका. तुमचो नाही, सगळ्यांका माझो नमस्कार. आयसाठी स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. आय आज माका प्रत्येक गोष्टीत मदत करत असता हा. भले आता त्या लाईव्ह मध्ये पण करूक लागली हा, पण ती घराकडे पण माका मदत करत असता. आहे म्हटल्यावर माझी सासू. तिका माईक देतात. तुम्ही लावून द्या ना तिला, तिका जमतला काय. आता माझे हात असले होत नाही तर मीच लावलं असते. हे बघा, पाण्याचा हात घ्यायचा आहे. पाण्याचा हात घ्या आणि पाण्यातच बोट बुडवायचा. दोन्ही बाजून पलटी करून त्याका पाण्यात बोट बुडून असं होल करायचं. तुमका असे नको होय, होल नको होय असतील तर तुम्ही साधे गोल असे वडे केला स्थापून तरी चाला. हे बघा पण असे थोडासा वेगळा काहीतरी. चीज थोडेसे असे जातले करायचे. की त्या साबुदाणा आणा ह्यो. हे बघा, पाण्याचा हात हे घ्या. बघा अशी तोपर्यंत आई वडे करता तोपर्यंत मी ते तेल तापत ठेवते. तूप हे वयात आहे, बघा तूप पण लावा हाती जर पाण्यात नाही जमत तर. आज आपली लाईव्ह रेसिपी हा उपासाचा फराळ. आता ह्याच्यात तळतोय हनी पॅन मध्ये. तुम्हीच सांगा आता कशात तळायचे. हनी पॅन मध्ये असे गोळे करते. नाही ना, बारकी कढई तकडे वाय. उपवासात तेल, सास, शेंगदाण्याचं तेल वापरायचं. शेंगदाण्याचं तेल. आजीने मस्त लहान बनवले. पलटी मारून पण आहे कर. हा,
आता पसरट भांडा घेतलंय मी, की त्या पसरट भांड्यात बरे वाटतात. आणि अगोदरचे आपले मेंदू वडे आहेत ना, मी असल्याच हनी फॅन मध्ये हे केलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलास ना तर व्यवस्थित होतं ते. पण आज आपण लाईव्ह रेसिपी करतो ना, या पीठ असं मळून ठेवलास ना तर तुमका हवे तेव्हा गरम गरम पण तुम्ही करू शकतास. फक्त पाण्याचा हात घ्यावा. हे बघा. वाटल्यास हातीवर असं रगडलंस ना गोळो चांगलो असं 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 तरी तो होतं प्लेन. हे बघा असं प्लेन, अजिबात त्याचा तडा जात नाही. पीठ मळण्यावर आता माझे मोठेच होतात व्हायचे. आईने छोटे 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 केल्यानं. काय काय साहित्य वापरलं? साबुदाणे वापरले 1 वाटी, अर्धा वाटी वरीचे तांदूळ वापरले. ते दोन्ही गोष्टी मी भाजून घेतल्या. शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट मी शेंगदाणे भाजून आणले होते, त्यामुळे मी ते पण आधी वाटून घेतले. आणि हे भाजून झाल्यावर इतपतच भाजायचे की आपल्याला फक्त गरम झाले पाहिजेत आणि वाटायला सहज आले पाहिजेत, असे वाटायचे, असे वाटून घ्यायचे भाजून. आणि मग ते वाटून घेतले मी. वाटून झाल्यावर मी त्याच्यामध्ये उकडलेली 2 बटाटे याची घातली, केली हे बघा कापलेली बारीक. हिरवी मिरची घातली बारीक आणि खोबऱ्याचे तुकडे घातले, ओल्या खोबऱ्याचे तुकडे घातले. तुम्ही ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरू शकता, पण आपण कसं एकदम बारीक घेतलंय पिठामध्ये. तडा जात आहे. तडा जाणारच आहे, मी आधीच बोललेली. आपला साबुदाणा आहे आणि ह्या वड्याला तडा जाणारच आहे. हे पीठ व्यवस्थित मळलंच ना तर तुमच्या अजिबात तडा जाणार नाही. पण आपला असा जर ह्या पीठ मळून जर ठेवलास ना तर मस्त होतं अगदी प्लेन. तसं तो व्हिडिओ माझा हा ना, त्यात बघा तुम्ही, मस्त प्लेन झालेले आहेत आणि भारी गमतात. ती मिरची मिरची व्यवस्थित गमतात. हातीवर असं जसं आपण गुलाबजामचं पेढो कसं रगडतो तसं रगडायचो. ते पण होतले, पण पटकन होत. बघा काही पूर्व तयारी नाही आणि आपलं उपासाचं फराळ तयार झालो की नाही. चटणी करणार आहे काय? चटणी आता उद्या. चटणी नाही करणार आहे मी, कारण तुम्ही हे पीठ ठेवून चटणी त्यावेळेस करू शकता. हे असं लाईव्ह रेसिपी मध्ये होत नाही. पण आपला जर तो व्हिडिओ असेल तर चटणी होते करायला, किंवा दह्याबरोबर, गोड दह्याबरोबर पण छान लागतात, कारण ह्याच्यात साबुदाणा आहे ना. चटणी असेल तर तुम्ही खोबरं घ्या, शेंगदाणे घ्या, मिरची घ्या आणि वाटा आणि मीठ टाका, झाली. जर लिंबू खात असाल तर लिंबू पिळा, नाहीतर दही घातलं तरी त्या चटणीमध्ये छान चालतं. एवढं सगळं म्हणजे जे उपासाचं आहे तेच सांगितलं. खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची, लिंबू किंवा दही. तो मागच्या बाजून होलच नाही. आज आपली लाईव्ह रेसिपी हा उपासाचा फराळ मेदू वडा. हे बघा, बाकीचे ते आई करते. आता आपलं तेल तापलेलं आहे, थोडासा गोळा टाकून बघते मी.
हे शेकते वेळी आपण आच मंदच करायची आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा भिजत न घालता असाच वाटलेला आहे आणि वरीचे तांदूळ सुद्धा. हा बघा. आणि हा आपल्याला जसा आपल्या वड्याचा रंग असतो म्हणजे बदामी रंग, त्या रंगावरच काढायचा आहे. आता आपलं तेल बरोबर तापलेलं आहे, जेवढं आपल्याला हवं तेवढं. नमस्कार आपल्या अग्नीला. हे बघा. थोडासा प्रेस करते मी, कारण खूपच फुगीर वाटतायत मला ते. आपल्याला वाटतंय तडा जाते तर तिथे असं चेमून घ्यायचं, कारण मी आधीच सांगितलं होतं, मी त्या रेसिपीमध्ये सुद्धा आपले असे चीर जातच होते. पण घाबरायचं कारण नाहीये, कारण हा जाऊन तेलात काय सुटणार नाहीये. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे आपलं. बघा, आज आपली लाईव्ह रेसिपी आहे उपासाचा फराळ मेदू वडा. आपल्याला जर साबुदाणे वडे भिजत घालायचे नसतील तर हा एक पटकन आणि झटपट होणारा फराळ आहे. रेसिपी आवडत असेल आणि मेंदू वडा आता बघून जर आवडत असेल तर स्क्रीनवर पटापट सगळ्यांनी डबल टॅप करून लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा आपली रेसिपी. आणि तुम्ही कुठून कुठून बघताय ते सुद्धा सांगा. अलटून पलटून हे बदामी रंगावर व्यवस्थित आपण शेकून घेऊया. व्यवस्थित मंद आचेवरच शेकायचे आहेत, नाहीतर आतमध्ये असतातच सॉफ्ट आहे पण बाहेरून क्रिस्पी व्हायला पाहिजेत. जसा आपला तो उडदाच्या डाळीचा असतो तसाच मेदू वडा हा होतो. बघा, सगळे मी उलट पलट करून चांगले शेकान घेत आहे. हे 2 तर झालेले वाटत माका, कारण ते आधी सोडलं होतं. ये रे ये रे ये, ऐकणच नाही इले. हे बघा, याच्यावर अजिबात आपल्याला तेल पण राहला नाही, अजिबात तेलकट नाही बघा. आणि वाटतात की नाही भारी. चला पटापट स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा. आज आपली लाईव्ह रेसिपी आहे उपासाचा फराळ मेदू वडा. विजयताई म्हणतायत की आज दाखवलं ते बरं झालं, उद्या नंतर. त्यासाठीच आम्ही आजच प्रयत्न केला की उद्या करायला होईल सगळ्यांना. तुम्हाला धन्यवाद ताई, धन्यवाद. मस्त ना. स्क्रीनवर पटापट सगळ्यांनी डबल टॅप करा. मला तर आनंद झाला. एक सगळ्याच गृहिणींना असा आनंद होतो जो आपण पहिल्यांदा फराळ करतो किंवा काही पदार्थ करतो आणि तो तेलात गेल्यावर व्यवस्थित बाहेर पडतो, तो आनंद एक छानच असतो. हे बघा, हे असे बनवले की घाल. आईने केल्यानं सगळे आता आईचा झाला काम. तिने मदत केल्यान माका आता हे वडे करायला. सोडते वेळी मी परत ते का प्रेस करतय. गावा काही उपवास कसं पकडलं जायचं हा, गावात? शिवरात्रीचा उपास. हा, कसं पकडायचं, कसं असायचं तुमचं? तो उपास आमच्यामध्ये सकाळी उपास धरायचो आणि तिकडे जा. आहे उभे राहू. उपवास कसे पकडायचे शिवरात्रीचे तुम्ही? शिवरात्री लहानपणी? लहानपणी शिवरात्रीचा उपास धरायचो आणि
देवळात जायचो उपास धरून. हे पाणी घेऊन, दूध घेऊन, बेल घेऊन, सगळं घेऊन जायचो. पण निरंकार उपास असताना आहे, निरंकार उपास आम्ही फक्त उपासाचा खायचा. खायचा आणि दुसरे दिवस जेवायचा. उपास सोडायचा. आपलं दैवत काय लिंगेश्वर दैवत ना. आपलं लोकेश्वर देव. हे बघा फुटतात ते. आता आपले हे उपासाचे मेदू वडे झालेले आहेत. तुम्ही बघा 4 ते भारीच गमतात, अगदी काय त्यांना बघतच राहावासा वाटता. मंद आचेवर तळून घ्यायचे, हे व्यवस्थित बाहेरून कुरकुरीत होय आणि ह्याच रंगावर काढायचे. गाणं आता एकच गाणं ते शंकराचं फेमस आहे आणि तेच मला येतं आणि ते मलाही आवडतं. तशी आहेत शंकराची भरपूर गाणी आहेत, पण सकाळपासून मी रेसिपीसाठी जी गुणगुणत होते तेच गाणं बोलते. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा, ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानांची, हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानांची, हे भोळ्या शंकरा. गाणं आवडलं तर स्क्रीनवर पटापट डबल टॅप करून लाईक करा. अशा तुझ्या ताई म्हणते की मी आता जॉईन झाले तर मला पुन्हा रेसिपी सांगा. हा सांगते. आज आपण लाईव्ह रेसिपी करतोय उपासाचा मेदू वडा. त्यासाठी मी वाटीभर साबुदाणे घेतले, अर्ध वाटी वरीचे तांदूळ घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या, 2 बटाटी मध्यम आकाराची, आणि हे भाजून घेतलं मी. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे थोडेसे भाजून घेतले, जास्त लालसर नाही, एकदम त्याचा ओलावा जाण्यासाठी, आपल्याला वाटायला येण्यासाठी व्यवस्थित भाजून घेतले आणि त्याचे रवाळ असं मी पीठ तयार मिक्सरवरच केलं. बटाटे उकडून त्यात कुस्करून घातली मी त्या पिठामध्ये, 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी मळून घेतलं आणि त्याचे हे गोळे करून मी अशा प्रकारे आपला हा फराळ उपासाचा तयार केलेला आहे. बघू शकता. तुम्हाला जर साबुदाणे वडे मध्ये मेदू वडे आवडत असतील तर स्क्रीनवर पटापट डबल टॅप करा. कोणी स्क्रीनवर डबल टॅप करत नाहीये. तुमच्या काही कमेंट असतील त्या सुद्धा खाली लिहा आणि तुम्ही ह्याच्या आधी केला होतात की नाही तो सुद्धा लिहा. आता हे सुद्धा आपले त्याच रंगावर छान भाजून झालेले आहे. चला, कोणा केवचा आजच यावा. आज यावा, टेस्ट करा आणि उद्या ही रेसिपी ट्राय करा. आज आपला लाईव्ह रेसिपी आहे. अशा तऱ्हेने मी हे सगळे आपले मेदू वडे शेकून घेते. आईने मागच्या बाजू होल केल्या नाही. आता चला, आपण रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जो आता जॉईन झालाय त्यांनी परत हा व्हिडिओ सेव्ह होईल, तुम्ही जाऊन बघा. रेसिपी आता इथे संपवतो. तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. कुरुम कुरुम आवाज येतो की नाही? कुरुम कुरुम. दुसरा चमचा कशाला, हाच घेऊया आपलं झारो. आहे माहित ते. आवाज इलो तर लाईव्ह मध्ये सांगा. आता एक फोडून सुद्धा दाखवते, योच दाखवते बघा.
कुरुम कुरुम आवाज आणि आतमधून एकदम नरम असतो लो, हा गरम गरम हा खोलते वेळी पण आवाज येता हात भाजता हे हो बघा मस्त आतून पण शेकलेलो हा आपलो रेसिपी आवडली तर लाईक करा शेअर करा. आता आपली रेसिपी झालेली आहे. आपण आता इथे लाईव्ह थांबवतो. बाकीचे ते मी सगळे तळून घेते. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचं परब किचन जाऊन व्हिडिओ सुद्धा तो बघा. त्याच्या आधीमध्ये सविस्तर रेसिपी पण तिथे दिलेली आहे. ही लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता. त्या रेसिपीत जर काय घातलं बघितलंय 1 वाटी साबुदाण्यापासून म्हणजे 4 4 दुनी 8 9 10 11 12 4 जणांना तरी व्यवस्थित असा मेंदू वडा होतोय. गॅस चालू आहे. मी तिथे परतायचं पण काम करते. हा आई नमस्कार धन्यवाद आईकडनं धन्यवाद मी करते. धन्यवाद तुम्हाला. हा आई आता लाईव्ह मध्ये येते सरोज नसा म्हणून आईक आता मी लाईव्ह मध्ये घेते मदतीत. रेसिपी आवडली आज आपला उपासाचा फराळाचा धन्यवाद धन्यवाद सगळ्या दादांना सुद्धा. आवडली असेल रेसिपी तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. एक समाधान असतं की आपला पदार्थ छान झाला हो की नाही. सगळ्या गृहिणींना आवडत असेल ना जर तेलातून पदार्थ व्यवस्थित बाहेर आला आणि जो पहिल्यांदाच करत असेल. चला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.